कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक। झाराप पत्रादेवी महामार्गावरील बांदा शहरातील नूतन उड्डाणपुलाचे उद्घाटन माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलं। यावेळी माजी शालेय शिक्षण मंत्री तथा आमदार दीपक केसरकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढून या उड्डाणपुलाचे लोकार्पण करण्यात आलं। या उड्डाणपूल निर्मितीमुळे बांदा शहरातील वाहतूक कोंडी आणि अपघातांना आळा बसणार असल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय। सडक परिवहन आणि राज्यमार्ग मंत्रालयानं या महत्त्वाकांक्षी प्रकल्पासाठी 73 कोटी रुपयांचा भरीव निधी मंजूर केला। सावंतवाडीच्या त्रिमूर्ती कन्स्ट्रक्शन कंपनीनं या निधीतून अत्यंत सुबक आणि सुसज्ज अशा उड्डाणपुलाची उभारणी केली आहे, ज्यामुळे शहरातील वाहतूक व्यवस्था अधिक सुरळीत होण्यास मदत होणार आहे। या लोकार्पण सोहळ्याला अनेक मान्यवर उपस्थित होते। यामध्ये सिंधुदुर्ग शिक्षण प्रसारक मंडळाच्या चेअरमन नीलमताई राणे, राज्याचे मत्स्योद्योग व बंदरे विकास मंत्री तथा पालकमंत्री नितेश राणे, जिल्हा बँक चेअरमन मनीष तळवी, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष राजेंद्र म्हापसेकर, माजी शिक्षण सभापती प्रमोद कामत, गुरुनाथ पेडणेकर, माजी महिला आणि बालकल्याण सभापती शर्वाणी गावकर, भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष श्वेता कोरगावकर, शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब, बांदा सरपंच प्रियंका नाईक, उपसरपंच आबा धारगळकर, माजी सभापती शीतल राऊळ, मानसी धुरी आदींचा समावेश होता। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।